हॅलो एवरीवन, आपण सी प्रोग्रामिंग हा पेपर बघणार आहे. ॲक्च्युली प्रॅक्टिकल ओरिएंटेड पेपर आहे हा. एक्सप्लेन डायरेक्टली जेवढं करता येते तेवढं, आता ऑनलाईन लेक्चर्स थ्रू जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी एक्सप्लेन करते. काही कन्सेप्ट तुमच्या पटकन लक्षात येणार नाहीत, काही पटकन लक्षात येतील. थेरॉटिकल पेपर नाही आहे आपला हा, तर जेवढा जे तुम्हाला अंडरस्टँड होत नसेल ते पॉईंट रिपीटेडली ऐका, वाचा, लिहा. जर काही डाऊट असतील, क्युरियस असतील तर विचारा. ठीक आहे, मी जेवढं इझिली एक्सप्लेन करता येईल तेवढं इझिली एक्सप्लेन करते. बघा, ॲक्च्युली आता आपण हे काय आहे तर सी प्रोग्रॅमिंग किंवा प्रोग्रॅमिंग हे काय आहे तर आपण जे कामं मॅन्युअली करतो म्हणजे पेपर बेस्ड जी कामं करतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं एक्सप्रेशन सॉल्व करायचं असेल किंवा दुसरं काही, जर तुम्हाला डेटा वगैरे जर मल्टिपल डेटा असेल त्याचे ॲडिशन वगैरे जर करायचे असेल, तर ह्या टाईपचं जे वर्क असतं हे वर्क तुम्ही मॅन्युअली करता. ठीक आहे, हेच जर तुम्हाला कम्प्युटराइज्ड करायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागतं, तर प्रोग्राम तयार करावा लागतो. मग हा प्रोग्राम म्हणजे काय असतो, तर ह्या प्रोग्राममध्ये इन्स्ट्रक्शन्स असतात. ह्या इन्स्ट्रक्शन्स तुम्ही कम्प्युटरला देता की असं असे तू करायचं आहेस, असं तुम्ही काय करता, कम्प्युटरला इन्स्ट्रक्शन्स देता. आणि ह्या इन्स्ट्रक्शन्स काय केल्या जातात, लिहिल्या जातात त्या कम्प्युटरच्या भाषेमध्ये, त्यालाच म्हटलं जातं प्रोग्रॅमिंग. आणि हे प्रोग्रॅमिंग जे करत असतात त्याला म्हटलं जातं प्रोग्रॅमर. आता तुम्हाला सुरुवातीला पटकन लक्षात येणार नाही, पण हळूहळू जशा तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत जातील किंवा जसं तुम्हाला समजत जाईल तसं तसं तुम्ही काय करू शकता, प्रोग्रॅमिंग हे राईट करू शकता. आता हे कशासाठी आपण यूज करतो, तर आपल्याला एखादं टास्क किंवा एखादं एक्सप्रेशन सॉल्व करायचं असेल तर, किंवा एखादा प्रॉब्लेम सॉल्व करायचा असेल तर, मग आता त्याच्यासाठी आधी आपल्याला काय माहीत पाहिजे, तर प्रॉब्लेम म्हणजे काय, तो प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा, तो ॲनालाइज कसा करायचा, आणि ते करण्यासाठी परत काय करायचं, हे सगळं आधी आपण बघूया. आता प्रॉब्लेम ॲनालिसिस म्हणजे काय, तर जो तुमचा प्रॉब्लेम आहे म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही कम्प्युटर प्रोग्राम राईट करणार आहे, तो जो प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम काय करायचा, तर वेगवेगळ्या कॉम्पोनंटमध्ये डिव्हाइड करायचा. एकच प्रॉब्लेम दिसताना आपल्याला एकच दिसतो, पण त्याच्यामध्ये मल्टिपल पार्ट्स येतात, त्या पार्ट्सनुसार तो प्रॉब्लेम काय करायचा, डिव्हाइड करायचा. त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम हा काय होतो, इझिली अंडरस्टँड होतो. प्रॉब्लेम इझिली अंडरस्टँड झाला की तो आपल्याला इझिली सॉल्व्ह होतो. आता एकदा आपल्याला प्रॉब्लेम अंडरस्टँड झाला की परत काय करायचं, तर आपल्याला त्या प्रॉब्लेमचं काय करायचं, अल्गोरिदम राईट करायचे, ते आपण पुढे बघणार आहे. आता प्रॉब्लेम म्हणजे काय, तर प्रॉब्लेम म्हणजे काय, तर प्रोसेस ऑफ अंडरस्टँडिंग प्रॉब्लेम. प्रॉब्लेम अंडरस्टँड करायचा आणि तो डिफाईन करायचा. मग तो डिफाईन करताना काय, तर तीन पार्ट्स लक्षात घ्यायचे. गिवन जो प्रॉब्लेम तुम्हाला दिलेला आहे त्याची डेट रिक्वायरमेंट काय असेल ती, त्याच्यानंतर त्याला इनपुट काय द्याय, म्हणजे त्या प्रॉब्लेमसाठी तुम्हाला काय द्यावं लागणार आहे, आणि त्या प्रॉब्लेमला तुम्ही इनपुट म्हणजे दिल्यानंतर तुम्हाला त्या प्रॉब्लेममधून काय भेटणार आहे, हे काय असणार आहे, प्रॉब्लेमची डेफिनेशन. आता एकदा तुम्हाला तुम्ही प्रॉब्लेम डिफाईन केला, तुम्हाला कळलं की त्या प्रॉब्लेमसाठी आपल्याला हा हा डेटा लागणार आहे, हा डेटा आपण त्या प्रॉब्लेमला दिल्यानंतर आपल्याला हे हे भेटणार आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आता प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना ह्याच्यामध्ये हे सगळं आपण कम्प्युटराइज्ड बघतो, ठीक आहे. कम्प्युटर्स आपण बिझनेस आणि सायन्समध्ये रिअल लाईफ प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्व्ह करण्यासाठी आपण यूज करतो. पण जेव्हा तुम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता कम्प्युटराइज्ड ह्याच्यामध्ये, तेव्हा मागाशी सांगितलं तसं तुम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काय करावं लागतं, तर प्रोग्रॅमिंग करावं लागतं. आणि प्रोग्रॅमिंग करायच्या अगोदर ते तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा, कम्प्युटरला जे तुम्ही सांगता तो ते ऐकतो आणि त्याच्या पद्धतीनं प्रोसेसिंग करतो, त्याला स्वतःचं असं नॉलेज नाही आहे, आपण जे त्याला सांगतो तो ते परफॉर्म करत असतो. त्यामुळं जो प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे तो कसा सॉल्व्ह करायचा, कम्प्युटर कसा सॉल्व्ह करणार आहे, हे त्याला आधी सांगायला लागतं. त्यामुळं तुम्हाला काय करावं लागतं, त्या
प्रोग्रॅमिंग करावं लागतं आणि ह्या प्रोग्रॅमिंगमध्ये इन्स्ट्रक्शन्स द्यायला लागतात आणि ह्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे कम्प्युटर हा काय करतो, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत जातो. ह्या ज्या सिरीज ऑफ स्टेप्स असतात किंवा ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात ह्याला प्रोग्रॅमिंग म्हटलं जातं आणि जो प्रोग्राम राईट करतो त्याला काय म्हटलं जातं, प्रोग्रॅमर म्हटलं जातं. आता ॲनालायझिंग प्रॉब्लेम, ॲनालायझिंग प्रॉब्लेम म्हणजे काय, तर आता सपोज आपण प्रॉब्लेम एखादा सॉल्व्ह करतोय, ठीक आहे. जर तुम्हाला त्या प्रॉब्लेमचं बेसिक माहीत असेल किंवा त्याच्यात काय करायचं आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर तो प्रॉब्लेम तुम्ही इझिली डिफाईन करू शकता, त्याच्यासाठी इझिली डेटा कलेक्ट करू शकता किंवा तुम्ही इझिली प्रोग्राम लिहू शकता. पण इनकेस असा प्रॉब्लेम आलेला आहे की ज्याच्याशी तुम्ही अननोन आहे, त्याच्याशी काहीही तुम्हाला माहीत नाही आहे, असा जर एखादा प्रॉब्लेम आला तर तुम्हाला काय करावं लागतं, तर तुम्हाला काय करावं लागतं, तर तो जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम व्यवस्थित आधी डिफाईन करायला लागतो, त्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्याच्यासाठी काय आपल्याला लॉजिक यूज करावं लागणार आहे किंवा प्रॅक्टिकली काय प्रोसिजर आपल्याला परफॉर्म करावी लागणार आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, हे आधी तुम्हाला बघावं लागणार आहे. डायरेक्टली प्रॉब्लेम घेतला हे केलं, डायरेक्टली प्रॉब्लेम घेतला तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचं ओपिनियन देत बसला तर त्याच्यामधून मे बी तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, तर तो जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी लॉजिक, कम्प्युटराइज्ड लॉजिक काय यूज करावं लागेल किंवा प्रॅक्टिकल ओरिएंटेड काय लॉजिक किंवा प्रॅक्टिकल ओरिएंटेड काय द्यावं लागेल हे सगळं आधी तुम्हाला काय करावं लागेल, तर बघावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही काय करू शकता, प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. आणि हे जे ॲनालिसिस आहे हे ॲनालिसिस ॲक्च्युअल तुम्ही प्रोग्रॅम करायच्या अगोदर तुम्हाला हे ॲनालिसिस करावं लागतं. आता जर तुम्ही विदाउट ॲनालिसिस डायरेक्ट प्रोग्रॅमिंग करायला गेला तर टाइम वेस्ट होणार, तुम्हाला काहीच समजणार नाही, तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच नॉलेज नसणार आहे. तरी पण जर तुम्ही ते राईट करायला गेला तर तुमचं टाइम पण जाणार आणि त्याच्यामधून तुम्हाला काय आउटपुट भेटणार नाही. आता प्रॉब्लेम ॲनालिसिस म्हणजे काय, तर तुमचा जो प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये कंपोनंट्समध्ये डिव्हाइड करायचा आणि तो इझिली अंडरस्टँड करायचा आणि त्याच्यासाठी काय यूज करायचं, तर अल्गोरिदम ही कन्सेप्ट यूज करायची कम्प्युटराइज्ड लँग्वेजमध्ये. आता अल्गोरिदम म्हणजे काय, तर स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन्स टू सॉल्व अ प्रॉब्लेम म्हणजे अल्गोरिदम. स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन्स तुम्ही काय करायच्या, कम्प्युटरला द्यायच्या आणि त्यानुसार तो काय करतो, तर कम्प्युटर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. मग जेव्हा तुम्ही अल्गोरिदम राईट करता तेव्हा अल्गोरिदम राईट करताना तुम्हाला काय करावं लागतं, तर तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. इनपुट तुम्ही काय देणार आहे ते, त्याच्यानंतर काय परफॉर्म करायचं आहे टास्क आणि त्याच्यापासून तुम्हाला काय आउटपुट एक्सपेक्टेड आहे हे, ह्या तीन गोष्टी प्रोग्राम राईट करताना तुम्ही लक्षात ठेवायच्या. आपण कम्प्युटरला काय देणार आहे, आपण दिलेल्या ह्याच्यावर कम्प्युटर काय परफॉर्म करणार आहे आणि त्याच्यानंतर कम्प्युटर आपल्याला काय आउटपुट देणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता साधी एक एक्झाम्पल सांगते तुम्हाला, दोन नंबरची ॲडिशन करायचे, ठीक आहे. ॲडिशन आपण इझिली करतो, आता त्याच्यासाठी काही कम्प्युटराइज्ड हे करायची गरज नाही आहे, पण साधा नंबर्स असतील तर. पण इन केस मोठे नंबर्स असतील आणि त्याची जर ॲडिशन करायची असेल आणि त्यावेळेला जर तुम्हाला प्रोग्राम राईट करायचा असेल तर कसं करणार, तर जर तुम्ही फॉर्म्युला चुकीचा दिला, तर फॉर्म्युला चुकीचा दिल्यामुळं टास्क जे परफॉर्म करणार आहे ते टास्क पण व्यवस्थित कम्प्युटर परफॉर्म करणार नाही आणि त्यामुळं आउटपुट जे असेल ते आउटपुट पण तुम्हाला चुकीचं भेटेल. फॉर एक्झाम्पल, आता मी सांगते तुम्हाला, 10 अधिक 20 हे दोन नंबर्स आहेत, 10 आणि 20 ह्या दोन नंबरची ॲडिशन परफॉर्म करायची, ठीक आहे. मग इनपुट म्हणजे काय, तर जे तुम्ही दोन नंबर देणार आहे ते दोन नंबर. टास्क टू बी परफॉर्म म्हणजे काय, आता टास्क परफॉर्म म्हणजे काय, आपल्याला काय पाहिजे त्याच्याकडून, तर ॲडिशन करायचे. मग कम्प्युटरने काय करायला पाहिजे, तर ॲडिशन परफॉर्म करायला पाहिजे, ठीक आहे. मग ही ॲडिशन परफॉर्म करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर फॉर्म्युला द्यावा लागेल, बरोबर आहे. फॉर्म्युला दिल्याशिवाय तर तो दोन नंबरची ॲडिशन करणार नाही, प्लस साईन यूज केल्याशिवाय तर दोन नंबरची ॲडिशन होणार नाही. 10 अधिक 20 असं तुम्ही
राईट करता नोटबुकमध्ये आणि त्यानंतरच आन्सर लिहिता, बरोबर आहे? मग तसं कम्प्युटरमध्ये पण तुम्हाला हे लिहायला पाहिजे ना, त्याच्याशिवाय त्याला कसं समजणार की आपल्याला ह्या दोन नंबरचं काय करायचं? मग ते काय असणार तर टास्क टू बी परफॉर्म, आणि आउटपुट एक्सपेक्टेड म्हणजे काय, 10 अधिक 20 काय ॲडिशन येते 30, हे तुमचं एक्सपेक्टेड आउटपुट असणार आहे. हे आधी तुम्हाला काय व्हायला पाहिजे तर लक्षात यायला पाहिजे, इनपुट काय द्यायचं आहे, टास्क काय परफॉर्म करायचं आणि त्याच्यापासून आउटपुट काय परफॉर्म करायचं आहे. मग हे तुम्हाला लक्षात येण्यासाठी अल्गोरिदम राईट करायचं. अल्गोरिदम राईट करायचं म्हणजे काय, तर स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन्स प्रोग्रॅमिंगसाठीच्या तुमच्या राईट करायच्या. आता जेव्हा तुम्ही अल्गोरिदम राईट करता तेव्हा त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, फर्स्ट आहे अनएम्बिग्युअस, नेक्स्ट आहे इनपुट, नेक्स्ट आउटपुट, फायनाइटनेस, फिजिबिलिटी आणि इंडिपेंडंट. आता अनएम्बिग्युअस म्हणजे काय, तर जे अल्गोरिदम तुम्ही राईट कराल ते क्लिअरली असायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक स्टेप जी काही तुम्ही राईट कराल ती क्लिअर आणि एकच मिनिंग असायला पाहिजे. त्याला मल्टिपल मिनिंग जर त्याच्यापासून निघाले तर तुमचंच कन्फ्युजन होणार आहे. त्यामुळं काय पाहिजे, तर अल्गोरिदम ही क्लिअरली डिफाईन असायला पाहिजे. नेक्स्ट सेकंड आहे इनपुट. इनपुट म्हणजे काय, तर अल्गोरिदमला वेल डिफाईन्ड इनपुट पाहिजेत. आउटपुट म्हणजे काय, तर जे तुम्ही इनपुट दिलेलं आहे त्यावरून अल्गोरिदम पासून एक किंवा त्यापेक्षा जास्त आउटपुट यायला पाहिजे, जे तुम्हाला एक्सपेक्टेड आउटपुट आहे त्याला ते मॅच व्हायला पाहिजे. नेक्स्ट फायनाइटनेस. फायनाइटनेस म्हणजे काय, तर ठराविक स्टेप्स नंतर तुमचं अल्गोरिदम हे काय व्हायला पाहिजे, तर टर्मिनेट व्हायला पाहिजे. नंबर ऑफ स्टेप्स या ठराविक स्टेप्स नंतर ते टर्मिनेट व्हायला पाहिजे. नेक्स्ट आहे फिजिबिलिटी. फिजिबिलिटी म्हणजे काय, तर जे अवेलेबल रिसोर्सेस असतील त्या अवेलेबल रिसोर्सेस बरोबर तुमचं अल्गोरिदम मॅच व्हायला पाहिजे. इंडिपेंडंट म्हणजे काय, तर अल्गोरिदमला स्टेप बाय स्टेप्स डिरेक्शन्स असणार आहेत आणि प्रत्येक प्रोग्रॅमिंग लँग्वेजवरती वेगवेगळ्या ज्या लँग्वेजेस आहेत त्याच्यावरती इंडिपेंडंट असायला पाहिजे. ओके, आता अल्गोरिदम कसं राईट करायचं बघा. ॲक्च्युली अल्गोरिदम राईट करायला वेल डिफ असे काही स्टँडर्ड नाही आहे प्रोग्रॅमिंग लँग्वेजनुसार, किंवा जो प्रोग्रॅमर करणारा असतो त्याच्यानुसार हे अल्गोरिदम चेंज होत जातं. पण जनरली तसा फॉर्मॅट आहे, त्याच्यानुसार आपण बघूया काय असतं ते अल्गोरिदम कसं राईट करायचं. डिपेंडिंग ऑन युअर प्रॉब्लेम किंवा तुमचं जे काही तुम्ही ज्या प्रोग्रॅमिंगसाठी अल्गोरिदम राईट करणार आहे त्याच्यानुसार अल्गोरिदम हे काय होत जातं, चेंज होत जातं. मग आता आपल्याला बघा, ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही अल्गोरिदम राईट करता तेव्हा अल्गोरिदम राईट करताना स्टेप्स दोन ह्या ठरलेल्याच असतात, स्टार्ट आणि स्टॉप. अल्गोरिदम स्टार्ट करायच्या अगोदर पहिली स्टेप राईट करायची स्टार्ट, आणि सगळा अल्गोरिदम राईट करून झाल्यानंतर शेवटची स्टेप राईट करायची स्टॉप. आता फर्स्ट स्टेप बघितली स्टार्ट. आता आपण पहिलं जे अल्गोरिदम आहे ते बघणार आहे दोन नंबरची ॲडिशन करायची आणि जो काही रिझल्ट असेल, जे काही आउटपुट असेल ते डिस्प्ले करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही कम्प्युटरमध्ये दोन नंबर्सची ॲडिशन करता तेव्हा आधी तुम्हाला काय करावं लागतं, तर ते दोन नंबर कम्प्युटर मेमरीमध्ये स्टोअर करावे लागतात. मेमरीमध्ये जर स्टोअर करायचे असतील तर ते डायरेक्टली नंबर म्हणून स्टोअर करता येत नाही, तर त्यांना आधी ठराविक नावाने काय करावं लागतं, तर स्टोअर करावं लागतं. त्याला म्हटलं जातं व्हेरिएबल. मग ते व्हेरिएबल आधी तुम्हाला काय करावे लागतात, तर द्यावे लागतात, आणि त्या व्हेरिएबलच्या नावाखाली तुम्ही काय करू शकता, व्हॅल्यू स्टोअर करू शकता. डायरेक्टली तुम्ही 10 व्हॅल्यू मेमरीमध्ये स्टोअर करू शकत नाही, किंवा 20 व्हॅल्यू ही मेमरीमध्ये स्टोअर करू शकत नाही. तर 10 आणि 20 ही जर तुम्हाला कम्प्युटरमध्ये स्टोअर करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, ठराविक नावाने ते सेव्ह करावे लागतात, आणि त्या नावालाच म्हटलं जातं व्हेरिएबल कम्प्युटर लँग्वेजमध्ये. मग हे जे व्हेरिएबल आहेत, हे व्हेरिएबल तुम्हाला किती लागणार आहेत ते आधी बघायचं, आणि ह्यालाच काय म्हटलं जातं इनपुट. ठीक आहे, आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर दोन नंबरची ॲडिशन करायची, म्हणजे दोन नंबर्स लागणार. ठीक आहे, आणि जे काही आन्सर असेल तुमचं, जे काही ॲडिशन असेल
ती पण तुम्हाला स्टोअर करावी लागणार आणि मगच तुम्हाला ती डिस्प्ले होणार. म्हणजे टोटल आपल्याला किती व्हेरिएबल्स लागणार, किती नावं लागणार, तर 3 नावं लागणार. ठीक आहे, मग आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर 3 नावं लागणार आहेत. ठीक आहे, आणि हे तिन्ही काय असणार आहेत, इंटीजर नंबर्स असणार आहेत. जे नंबर आपण देणार आहे त्याला म्हटलं जातं 10, 20, 30, जे काही असतील नंबर त्याला म्हटलं जातं इंटीजर नंबर्स. मग आता काय करायचं, तर 3 इंटीजर्स डिक्लेअर करायचे, ए, बी आणि सी. ए आणि बी हे तुमचे काय असणार आहेत, तर व्हॅल्यू 2 नंबर असणार आहेत, ज्या 2 नंबरची तुम्हाला ॲडिशन पाहिजे ती. आणि सी हे काय असणार आहे, तर तुमचं जे काही आन्सर असेल त्या आन्सर म्हणजे काय असणार आहे, तर सी मध्ये असणार आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी आपण 3 इंटीजर्स घेतले, ए, बी अँड सी. त्यानंतर आता काय करायचं आहे, तर व्हॅल्यू ऑफ ए अँड बी, आता 2 नंबर्सची व्हॅल्यू ज्याची आपल्याला ॲडिशन करायची आहेत, ते 2 व्हॅल्यूज डिफाईन करायच्या. ठीक आहे, व्हॅल्यू डिफाईन केल्या म्हणजे द्यायच्या, ए ला किती 10 आणि बी ला किती 20, त्या व्हॅल्यू दिल्या. त्यानंतर परत काय करायच्या, ॲड व्हॅल्यूज ऑफ ए अँड बी, म्हणजे ए प्लस बी हे काय करायचं आहे आपल्याला, ॲड करायचं आहे. म्हणून इथं आपण काय केलं, ॲड व्हॅल्यूज ऑफ ए अँड बी. देन नेक्स्ट स्टेप काय घेतली बघा, स्टोअर आउटपुट, म्हणजे ए आणि बीला आपण ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत त्याचे ॲडिशन आल्या, जी काही आलेली असेल ती ॲडिशन ही कशामध्ये स्टोअर करायची, तर सी मध्ये. आणि सी ची व्हॅल्यू प्रिंट करायची, म्हणजे काय करायचं, जो काही रिझल्ट असेल तो रिझल्ट डिस्प्ले करायचा. आणि परत काय करायचं, स्टॉप करायचं. समजलं कसं राईट करायचं अल्गोरिदम. पहिली स्टेप आणि शेवटची स्टेप ही सगळ्याला सेम असणार आहे, स्टार्ट आणि स्टॉप. ठीक आहे, आता आपण अल्गोरिदम कशाचं राईट केलेलं आहे, तर 2 नंबरची ॲडिशन करायची आणि जे काही आउटपुट असेल ते डिस्प्ले करायचं. आता ह्याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला, कम्प्युटर मेमरीमध्ये जर तुम्हाला 2 नंबरची ॲडिशन करायची असेल तर ते काय करावे लागतात, तर कम्प्युटर मेमरीमध्ये ठराविक नावानी नंबर स्टोअर करावे लागतात, त्याला म्हटलं जातं व्हेरिएबल. डायरेक्टली तुम्हाला व्हॅल्यू स्टोअर करता येत नाही. ठीक आहे, मग आता इथं आपल्याला काय करायचं आहे, व्हॅल्यू स्टोअर करायचे. मग त्याच्यासाठी व्हेरिएबल्स डिक्लेअर करावे लागतात. आता जे नंबर आहेत आपले ते इंटीजर्स आहेत. इंटीजर्स म्हणजे तुमचे कॉमन नंबर्स आहेत, 1 to 100 पर्यंतचे, किंवा 1 पासून असे विदाउट एनी डेसिमल पॉईंट किंवा फ्लोटिंग पॉईंट असे नंबर्स आहेत, त्याचे आपल्याला ॲडिशन करायचे, त्यामुळं त्याला म्हटलं जातं इंटीजर नंबर्स. आता इंटीजर नंबरची ॲडिशन करणार आहे, त्यामुळे व्हेरिएबल आपले इंटीजर्स असणार आहेत. मग ते व्हेरिएबल्स असणार आहेत ए, बी अँड सी. 2 नंबरचे ॲडिशन करायचे, त्याच्यासाठी ए आणि बी. आणि सी मध्ये काय असणार आहे, तर तुमचं आउटपुट असणार आहे. ठीक आहे, मग आता ह्याच्यामध्ये इंटीजर्स डिक्लेअर केले, नेक्स्ट स्टेपमध्ये ए, बी अँड सी. त्याच्यानंतर ए आणि बी ज्या 2 नंबरची ॲडिशन तुम्हाला करायची आहे त्यातला व्हॅल्यू डिफाईन करायची. आता जर तुम्ही 10 आणि 20 ही व्हॅल्यू दिली, तर ती कम्प्युटर मेमरीमध्ये स्टोअर होताना 10 ही व्हॅल्यू ए ह्या नावाने स्टोअर होणार आणि 20 ही व्हॅल्यू कम्प्युटर मेमरीमध्ये बी या नावाने स्टोअर होणार. कळलं? आणि त्यानंतर त्या ज्या 2 व्हॅल्यूज तुम्ही दिलेल्या आहेत त्या 2 व्हॅल्यूज ह्या काय होणार, ॲड होणार. 10 अधिक 20 त्या व्हॅल्यू ॲड होणार. आणि जे काही तुमचं आउटपुट आलेलं असेल हे आउटपुट कशामध्ये स्टोअर होणार, तर सीमध्ये. आणि त्यानंतर सीची जी व्हॅल्यू असेल ती सीची व्हॅल्यू काय करायची, प्रिंट करायची. आणि तुमचा अल्गोरिदम संपला. कळलं? आता हे एक बघितला टाईप आपण. अजून एक मेथड आहे ज्याच्याने तुम्ही काय करू शकता, तर राईट करू शकता स्टार्ट ॲड. आता हे काय म्हटलेलं आहे, स्टार्ट पुढे प्रोग्रामिंगचं नाव लिहिलं आहे, ॲडिशन आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं डायरेक्टली काय लिहिलं त्यांनी, तर ए आणि बीच्या व्हॅल्यूज रीड करून घ्यायच्या. त्यानंतर डायरेक्टली इथं त्यांनी फॉर्म्युला लिहिला आहे, सी इज इक्वल टू, किंवा इक्वल टूच म्हणायचं, सी इज इक्वल टू ए प्लस बी, जो काय तुमचा फॉर्म्युला असेल तो फॉर्म्युला. त्यानंतर डिस्प्ले सी, आणि परत काय करायचं, स्टॉप करायचं. ह्यापैकी कुठल्याही मेथडनी, जी तुम्हाला मेथड इझी वाटेल त्यापैकी कुठल्याही मेथडनी तुम्ही काय करू शकता, तर अल्गोरिदम राईट करू शकता.
ठीक आहे, समजलं आतापुरतं एवढं बस आहे. बघा काही डाऊट असतील, काही क्युरी असतील तर विचारा.